झालं होतं, खूप चांगलं उत्पन्न आलं. त्या काळामध्ये मला 1,10,000 कापूस झाला, मला खूप आनंद झाला. पण मी जेव्हा हिशोब केला तेव्हा 95,000 रुपयाचा खर्च झाला. मग प्रॉफिट काय? आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने समृद्ध संपन्न करायचं असेल तर एक्सपेंडिचर कॉस्ट, खर्च कमी केला पाहिजे. माझ्याकडे CNG वर चालणारा ट्रॅक्टर आहे. डिझेलवर जिथे वर्षाला 1,25,00,000 रुपये खर्च होतात, CNG वर फक्त 40,000 रुपये खर्च होतो. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. युरो 6 इमिशन नॉन आता मॅन्डेटरी करायला जेव्हा निर्णय घेतला तेव्हा मला सगळ्या ट्रॅक्टर कंपनीचे मालक भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, तुम्ही जर केलं तर ट्रॅक्टरची किंमत 1,00,000 रुपयांनी वाढेल, म्हणून तुम्ही हे युरो 6 इमिशन नॉम लावू नका. मी म्हणलं मी तुमची विनंती मान्य करतो पण माझी एक कंडिशन आहे की तुम्ही इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, तुम्ही इथेनॉलवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, तुम्ही CNG वर LNG वर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, मी नाही आणत आहे. आणि मला आता सगळ्या ट्रॅक्टर कंपनी सांगितलं की 1 वर्षाच्या आत आम्ही हे ट्रॅक्टर आणू. यात फायदा काय? आपल्या इथे तुराट्या, पराट्या, तणस, बगास याच्यापासून देशात 300 प्लांट आता सुरू होत आहेत. 36 सुरू झाले. बायो CNG तयार होणार आहे, त्याच्यावर ट्रक आणि बसेस चालणार आहे. मी पण आमच्या तुमसरला देवाडा कारखान्यामध्ये प्रकल्प आम्ही सुरू केला आहे, 1 महिन्यात सुरू होणार आहे. रोज 12 टन CNG तयार होणार आहे. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर त्यावर चालतील आणि शेतकऱ्याची वर्षाची बचत 50 ते 60 हजार रुपये होणार आहे. आज आपल्याकडे द्रोण आला आहे. पहिले आपण एका एकरामध्ये ऊसाकरता 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्र खत वापरतो. माझ्याकडे नागपूर जिल्ह्यामध्ये झापडत शेती आहे. माझ्या पत्नीला यावेळी बक्षीस मिळालं, ती शेती बघते. तर यावेळी मला एका एकरामध्ये 85 टन ऊस झाला. ते एकरी 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्र खत लागायचं. मी यावर्षी काय केलं, आपण 3,000 एकरावर द्रोणनी स्प्रेईंग केलं, द्रोणनी आणि नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत आणलं. जेव्हा आपण युरिया किंवा मिश्र खत फेकतो तेव्हा 75% खत वाया जातं आणि 25% पिकावर जातं. पण जेव्हा द्रोणने आपण स्प्रे करतो तेव्हा 75% पिकांना जातं आणि 25% वाया जातं. म्हणजे 4 पोते युरियाच्या ऐवजी 2 बॉटल युरियामध्ये, नॅनो युरियामध्ये काम झालं. 4 पोते मिश्र खताच्या ऐवजी 2 बॉटल मिश्र खतामध्ये काम झालं आणि 1 बॉटल नॅनो युरिया = 1 पोत. म्हणजे 4 पोत्याचं सेव्हिंग झालं. जर ट्रॅक्टर CNG वर मिळाला तर 50,000 सेव्हिंग, जर खतामध्ये आपण वापरलं तर पर एकरी 8,000 रुपयाचं सेव्हिंग. उत्पन्न वाढणार आहे आणि जास्त केमिकल खत वापरल्यामुळे आपल्या शेतीचं उलट नुकसान होतं. आज मला आनंद आहे की जोपर्यंत आपण आपल्या इथे बघा, कुठल्याही मोठ्या माणसाच्या लग्नात मुंबईला किंवा दिल्लीला जा, जी फळं खायला मिळतात ती सगळी फॉरेनची आहे. का आपल्या देशामध्ये चांगली फळं का तयार होत नाही? नाशिकमध्ये सह्याद्री फार्म आहे, त्यांनी स्पेनमधून द्राक्षाची कलम आणली आणि द्राक्षाच्या कलमा तयार केल्या आणि फार्मर प्रोड्यूस कंपनी जी सह्याद्री आहे तिने 1,500 कोटी रुपयाचे द्राक्ष निर्यात केले. मग आपल्या इथे बीज आणि कलमा याचा सुधार करण्याकरता आपण चांगल्या नर्सरी नाही, चांगल्या सीड कंपन्या आहे पण उत्पादन नाही आणि त्यामुळे शेतकऱ्याला मुनाफा नाही. आणि म्हणून आपल्या इथे प्रत्येक गावामध्ये उत्तम नर्सरी असली पाहिजे, प्रत्येक गावामध्ये उत्तम बियाणं मिळालं पाहिजे. आज अमेरिकेमध्ये सोयाबीनचं उत्पन्न पर एकर 30 क्विंटल आहे, ब्राझीलमध्ये 28 क्विंटल आहे, अर्जेंटिनामध्ये 26 क्विंटल आहे आणि माझ्याकडे 3-4 वर्ष तर पहिल्यांदा 11 क्विंटल झालं. आता सेलूमध्ये चांगलं उत्पन्न काढतात पण मला नाही माहीत 8-10 क्विंटलच्या वरती झालं कुठे, नाही ना झालं का 10 क्विंटलच्या वरती सोयाबीन कोणाला? मग अमेरिकेमध्ये होतं, आपल्याकडे का नाही होत? याचं कारण असं आहे
हे आपल्याला काळाच्या ओघात बदललं पाहिजे. पाणी ही सगळ्यात मोठी समस्या आहे. का आपल्या जिल्ह्यामध्ये 100% सिंचन नाही होऊ शकत? आज आपल्या जिल्ह्यामध्ये 100% सिंचन करण्याचा संकल्प जर शेतकऱ्यांनी केला तर मला वाटतं आपण 100% यशस्वी होऊ. आम्ही या वर्धा जिल्ह्यामध्ये तामसवाड्याला पहिला प्रयोग केला होता. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. आज अनेक ठिकाणी पाण्याची लेवल वाढली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी एवढा विद्वान नाही आहे, पण मला 9 डॉक्टरेट डिलीट्स मिळाल्या, 9, आणि त्यापैकी 4 मिळाल्या कृषी विज्ञानाकडून. पंजाबराव कृषी विद्यापीठाने मला डिलीट दिली, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी युनिव्हर्सिटीने डिलीट दिली, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीने डिलीट दिली, स्वामी रामानंद तीर्थ नांदेड युनिव्हर्सिटीने डिलीट दिली, आणि आता परभणीच्या युनिव्हर्सिटीची डिलीट घ्यायला मला जायचं आहे, आणि शिवाय देशात 4 मोठ्या युनिव्हर्सिटीने डॉक्टरेट दिली.